कुडाळमधून पराभव झाल्यानंतर आता वैभव नाईकांनी एक चिंतन बैठक घेतली आहे आणि कार्यकर्त्यांशी बोलताना वैभव नाईकांना अश्रू अनावर झालेत. लाडक्या बहिणीचे 2100 रुपये बंद झाल्यास रस्त्यावर उतरू असा देखील इशारा वैभव नाईकांनी दिलाय. तसंच कुडाळमध्ये शिवसेनेच्या निलेश राणेंकडून वैभव नाईकांचा पराभव झाला आणि त्यानंतर त्यांनी ही चिंतन बैठक घेतली आहे. एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट.